वाव, तरीवाली झणझणीत मिसळ। ही मिसळ कोल्हापूर मिसळ एक सुद्धा मागे टाकीत, कारण ही असा मालवणी मिसळ। एक नंबर। जो स्वाद दिलो ना तोंडात घातल्या घातल्या मटकीचो, आणि त्याच्यावर हे पाव, खराच सांगतायत ह्याच्यापेक्षा स्वर्ग दुसरा कुठलाच नाही। गणपती लागी इले, गणपती असले काय घरात असतात भजना। भजना रात्री ठेवली की भजनकार येतात आणि ते पहिल्यांदा येतले चुलीकडे आणि विचारतले आज भजना कामका नाश्तो काय असा। पूर्वी आम्ही काय ठेवचो, ती चण्याच्या पिठाचे करंजे, त्याच्यानंतर प्रथा इली लहानपणी खडखडे लाडूची, ते सुद्धा आता मागे रवले। आणि आता काय असतो, कटवडो किंवा मिसळ। त्याच मिसळची रेसिपी आज मी तुमका परब किचन मध्ये साध्या सोप्या पद्धतीने दाखवतलय। चला करूया सुरुवात। काल सकाळी मी ही मटकी भिजत घातलंय आणि रात्री ह्यातला पाणी काढून त्याका कपड्यात मस्तपैकी बांधून ठेवलंय। ह्याका बघा असे मस्त असे मोड इले। कुकरात 2 शिट्ट्यापर्यंत उकडून घेऊया, जास्त उकडूची नाही, मटकी पटकन शिजता म्हणून 2च शिट्ट्यात ही मटकी उकडतली। आता अंगाच्या वर ह्याच्या पाणी घालून आपण ही मटकी उकडून घेऊया। मी थोडासा मीठ घालून घेतोय। उकडतानाच आपण ह्याच्यात थोडासा मीठ आणि थोडीशी हळद घालून उकडून घेऊया। आता आपण गॅस पेटवून घेऊया आणि त्याच्यावर ह्यो कुकर ठेवूया मटकी उकडाक। आता मी ह्यो दुसरो गॅस पेटवून घेतोय। आता आपली कढई बरी तापली, आपण ह्याच्यात 5-6 लवंगा, ह्याचा गरम सामान असा जा मी घेतलंय, एक मसाला वेलची, ही काळी मिरी, थोडीशी बडीशेप, ह्या जिरा, दालचिनी, कस्तुरी मेथी आणि हे 2 तेजपत्ते, ह्या सगळा मसाला आपण थोडंसं कढईत भाजून घेऊया, पण ह्याच्यात बिना तेल घालून भाजून घेऊयात। थोडीशी कस्तुरी मेथी, त्याच्यानंतर ह्यो दालचिनीचो अर्धो तुकडो, ही अर्धे चमचा बडीशेप आणि ह्यो अर्धा चमचा जिरे, ह्या सगळा आपण कोरड्या कढईतच आपण कसा भाजून घेऊया। ह्याच्यात इतक्यात आपण तेल घालायची गरज नाही। गरम सामान भाजला या कसा कळता, ह्याचो मस्त असो सुवास येऊक लागता। आता आपला या गरम सामान भाजून झाला, ह्या का आता आम्ही ह्या प्लेटमध्ये परत काढून घेतोय। थोडासा गरम सामान आपण भाजल्यानंतर थंड होऊक देऊया म्हणत। आता परत ही कढई ठेवतोय। मालवणी वाटण्यासाठी मी इथं 2 मोठे चिरलेले कांदे घेतले। हे आडवे तिडवे आपण कसे पण कापूचे असतात, बारीक कापूची काही एक गरज नाही। हे का थोडा असा कोरड्या कढईतच असा परतून घेऊया, त्याच्यानंतर आपण तेल घालून ह्या कांद्यांका व्यवस्थित लालसर असा भाजून घेऊया। जर कांदे कच्चे रावले तर आपण ह्या वाटपात केलेला जा सार असा, आमटी असा, चिकन असा, ता सगळा खराब होता आमटा। आता ही सर मी 2 मोठे चमचे तेल ह्या कांद्यात घालून घेतोय। तेल चांगला बघा असा चरचराक लागला। आता हे कांदे ह्या तेलात आपण व्यवस्थित परतून घेऊया, तिसर आपल्या गॅसची शिट्टी होतली। कांदे भाजाक थोडंसं व्हायचं वगत लागता। आता आपले कांदे थोडे लालसर झाले, ह्याच्यात मी ही अर्धे वाटी सुकं खोबरा घालून घेते। त्यासुद्धा आपण असा तेलात आणि कांद्याबरोबर व्यवस्थित असा परतवून भाजून घेऊया। आता आपला ह्या वाटप होय सर तिसर कुकराचे शिटे होतात, म्हणजे काय आपली पटकन मिसळ तयार होतली, जास्त वगात लागायचो नाही। आपले 2 शिटे झालेले असत। मी गॅस बंद करून घेते आणि आता ह्यो कुकर थंड होऊक तसंच ठेवून देऊया। मालवणी वाटपामध्ये सुक्या खोबऱ्याबरोबर ओला खोबरा सुद्धा थोडासा व्हायाच। अर्धी वाटी ओला खोबरा घेऊया, त्यासुद्धा आपण असा तेलात परतवून घेऊया आणि ह्याका व्यवस्थित गुलाबी होईसर भाजून घेऊया। आता या वाटपामध्ये मी थोडीशी हिरवी कोथिंबीर, 8-10 लसूणचे पाकळे आणि अर्धा इंच आला, ह्या सुद्धा या वाटपात मी व्यवस्थित भाजून घेतोय। आता बघा आपला वाटप भाजलेला असा। आता आपण ही गॅस बंद करून ह्याका एका प्लेटमध्ये थंड करून ठेवून देऊया। वाटप कधी पण गरम असताना वाटूसारख्या नव्हे, असं पसरवून ठेवूया म्हणजे पटकन थंड होताला। आपला थंड झाला। आता आपण ह्याका एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन वाटून घेऊया एकत्र। थोडासा पाणी घालून बारीक अशी पेस्ट ह्याची वाटून घेऊया। बघा आपलं यो कुकर थंड झालेलो, अशी शिटी वर करून आता ह्याका आपण खोलून घेऊया। मटकी बघा छान अशी उकडान झालेली असा। आता आपण ह्याच्या फोडणीच्या तयारी लागूया। मी गॅस पेटवून घेतोय।
आता आपली कढई तापली तर आपणाक ही मिसळ वही मस्त तरीवाली, तुम्ही एका मिसळ म्हणा उसळ म्हणा, त्याच्यासाठी मी मोठे 3 चमचे तेल घालून घेतोय, म्हणजे तरी अशी छान येतली तेलाची. आपला तेल चांगला गरम झाला, ह्याच्यात आपण फोडणी कढीपत्ते घालून घेऊया. बघा मस्त आपले कढीपत्ते तडतडले. आता ह्याच्यात 2 मोठे चिरलेले बारीक चिरलेले कांदे सुद्धा आपण फोडणीत घालून घेऊया. या कांद्यांका आपण तेलात परतवून घेऊया. आपलं गॅस थोडंसं आता बारीक करूया आपण. 1 मिनिट परतून झाले. जास्त असे शिजवून घ्यायचे नाही, असं थोडेसे असे ट्रान्सपरंट होईसर. आता आपण मालवणी मसालो 3 चमचे घालून घेऊया. आपणाक थोडीशी झणझणीत होई ना मिसळ म्हणून 3 चमचे. आता ह्यो मसालो घातल्यानंतर एका परत असा व्यवस्थित ढवळून घेऊया तेलात, म्हणजे मसाल्याचा जो कलर असा ना तो मस्त येतलो. 1 नंबर चवीक लागता ही मिसळ. तुम्ही अशी मिसळ ना खरंच गणपतीत करून बघा आणि आमका सांगा. मस्त असो कलर येऊ वयो म्हणून मी ह्यो लाल तिखट मसालो वापरते, जो आम्ही आमच्या घरीच बनवतो. हा, ह्यो 2 चमचे लाल तिखट मसालो. आता परत आपण ह्यो मसालो तेलात परतवून घेऊ वयो. आता आपले हे सगळे मसाले तेलात मस्तपैकी परतून झाले. आता ह्याच्यात आपण घालूया आपला वाटप. आता ह्या वाटप आपण ह्या तेलामध्ये मस्त असा परतवून घेऊया. तेलात वाटप परतला ना का ह्याची चव 1 नंबर भारी लागता, खरंच सांगते तुमका. ह्या मालवणी वाटप कसा करतात ह्या थोडक्यात मी तुमका आता दाखवलंय. पण तुमका सविस्तर जर याची रेसिपी बघूची असतात तर मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये लिंक देतोय, ती तुम्ही रेसिपी बघून घ्या नक्की आणि तसा मालवणी वाटप करा. या वाटप आपण तेलात परतला म्हणून मसाल्याचा कलर सुद्धा किती छान इलो बघा. 1 नंबर. ही उसळ ना लय भारी लागतं खरंच तुमका मालवणी भाषेत सांगायचं झालं तर. आता या कुकरातली उकळलेली मटकी आपण अशी घालून घेऊया. कुकर जरा जड असा ना, चमच्यानं आपण काढूया. तुमका जेवढा पाणी होया तेवढा तुम्ही याच्यात घालू शकता. आपली ही मटकीची उसळ तयार झाली. ह्याच्यात माका थोडीशी घट्ट वाटता म्हणून मी ह्याच्यात आता मिक्सर धुतलेला पाणी घालून घेतोय. उसळीक आपल्या उकळी ये सर तुमका एक गोष्ट सांगताय. माझा माहेर आता सावंतवाडीचा, तर आमच्या सावंतवाडीत भजन मंडळी इली काय सगळ्यात पहिली चुलीकडे येतली आणि विचारतली आज आमच्या नाश्त्यासाठी काय केल्यात, आणि तुम्ही सांगल्यात ना त्यांना की मटकीची उसळ, तर एवढे खुश होतले ना आणि भजन जोरात जोमात करूक सुरुवात करतात. हे उसळीक आपल्या कड इली, त्याच्यात मी चवीपुरता मीठ घालताय. बेतातच, कारण उकडताना आपण ह्याच्यात मीठ घातलेला म्हणून आपल्या अंदाजानुसार आपण मीठ घालून घेऊया. तसा थोडासा असा चाकून तुम्ही बघू शकता की मीठ बरोबर असा काय नाही. आता आपल्या ह्या उसळीक मस्त अशी उकळी इलेली असा, त्याच्यात सगळ्यात शेवटी आपण घालून घेऊया आपली कोथिंबीर. हे बघा मिसळला काय मस्त तरी इली सांगताय. आत्ताच माझं खाऊचं मन करता. तोपर्यंत सर मी हे पाव भाजून घेत आहे दुसऱ्या तव्यात. हे बटर घालून आपण पाव मस्तपैकी भाजून घेऊया. बटर घालून भाजलेले पावाची चव सुद्धा खूप छान लागता. असे उलटट पलट करून असं पहिल्यांदा असा करूया, नंतर ह्या लायलेला बटर उलट्या बाजूक करूया. खाऊया तर मस्त खाऊया. बघा आपली मस्त उसळ मिसळ तयार झालेली असा. ह्या का छान अशी तरी सुद्धा इली. बघा आपण ढवळून बघूया. ह्याच्यात व्हाय तर थोडासा पाणी सुद्धा घालू शकतात, पण माका इतका पातळ बस असा. आता आपण ह्याका सर्व करूया. तुमका जर आमची परब किचन मधली रेसिपी आवडत असतील तर आमचा परब किचन चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा आणि लोकांना सांगा सुद्धा.